गुड मॉर्निंग स्टुडंट. कालच्या व्हिडिओमध्ये आपण जर एखादं विशेष नाव दिलं असेल तर त्या विशेष नावाला जर समजा एक मात्रा दिली असेल किंवा दोन मात्रा असेल तर त्या एक किंवा दोन मात्रासाठी कुठलं वोवेल्स वापरायचं, इंग्लिशमधली कुठली मात्रा वापरायची हे आपण काल बघितलं आहे. जसं जर समजा एखाद्या विशेष नावाला जसं रेखा जर समजा या नावाचं उदाहरण घेतलं आपण तर र वर तुम्हाला एक मात्रा दिसेल म्हणजे रे होतो, बरोबर आहे ना. मग या रेसाठी आपण रच्या ज्यावर एक मात्रा असते त्यासाठी आपण काय वापरणार आहे, ई, बरोबर आहे. म्हणजेच मग त्या रेचं स्पेलिंग काय झालं, आर ई. हे एका मात्रेचं स्पेलिंग शिकलं. जर एक मात्रा असेल तर त्याला काय लावायचं, ई. म्हणजेच मग रेसाठी काय स्पेलिंग तयार केलं आपण, आर ई. तसंच जर एखाद्या विशेष नाव करताना जर एखाद्या अक्षरावर दोन मात्रा असेल, त्याच्यासाठी काल मी तुम्हाला उदाहरणही दिलं होतं. जसं कैलास, क वर दोन मात्रा आहे. मग जेव्हा दोन मात्रांचा आपण उपयोग करतो अशा वेळी आपण काय लावणार त्याच्यासाठी, ए आय, बरोबर आहे. म्हणजे ऐची मात्रा आपण तिथे लावणार. मग आता ए आय म्हणजे काय तर दोन मात्रा, बरोबर आहे. मग या कचं क वर दोन मात्रा आहे म्हणजे ते झाला कै. मग कैसाठी आपण काय लावलं होतं, के ए आय. के ए आय म्हणजे काय झालं, कै, बरोबर आहे. त्याच पद्धतीने आज आपण या दोन मात्रा शिकणार आहोत. एक आहे ओ. ओसाठी आपण ओ वापरतो. ओ म्हणजे काय मग की एखाद्या अक्षराला जर समजा एक काना, हा एक काना आणि एक मात्रा असेल तर त्याच्यासाठी काय वापरणार आपण, ओ. आणि दुसरी मात्रा शिकणार आहोत आज आपण, औ. मग औ म्हणजे काय की एखाद्या नावाच्या अक्षरामध्ये स्पेलिंग तयार करताना जर त्या अक्षरामध्ये एक काना आणि दोन मात्रा असेल मग अशा वेळी आपण काय करणार, औची मात्रा लावणार. औची मात्रा म्हणजेच काय लावणार आपण त्याला, ए यू. मग आता आधी सुरुवातीला आपण एक काना एक मात्रा म्हणजेच त्याच्यासाठी ओ वापरणार आहोत. याच्यावरचे स्पेलिंग कसे तयार करायचे ते बघूया. पहा आता इथे पुन्हा मी रोजच्याच प्रत्येक व्हिडिओप्रमाणेच तुम्हाला इथे 20 नावं दिली आहे प्रत्येक मात्रेवरची. त्यातलं पहिलं जे नाव आहे ते आहे कोमल. पहा आता या क ला जर तुम्ही बघितलं तर ही एक काना आणि एक मात्रा, बरोबर आहे. हा झाला को. आणि याचं अतिशय लक्षात ठेवायला सोपं आहे कारण आपला उच्चार करतानाच, प्रोनाऊन्सिएशन करतानाच आपल्या तोंडातून ओचा उच्चार निघतो, बरोबर आहे. म्हणजेच सुरुवातीला काय लिहायचं, कचं स्पेलिंग, मग एक काना आणि एक मात्रा को, तोंडातूनच आपल्या ओचा उच्चार निघतो म्हणजे मग त्याला काय लावायचं, ओ. त्यानंतर मचं स्पेलिंग लिहायचं, अक्षर पूर्ण करायसाठी ए लावायचा. आणि ल पुन्हा आपण अर्धवट म्हणतो, कोमल. ल म्हणताना आपण कोमल असं म्हणत नाही, कोमल पटकन लचा उच्चार करतो म्हणून मग त्याला ए लावायचा नाही. बघा मग आता क साठी काय लिहिणार, पुन्हा तेच की विशेष नावाचं स्पेलिंग तयार करताना पहिलं लेटर कॅपिटल. मग या क ला एक काना एक मात्रा आहे त्याच्यामुळे काय लावणार आपण, ओ. हा झाला के ओ, को, बरोबर आहे. मग म साठी एम, पुन्हा उच्चार पूर्ण करतो म्हणून त्याला लावायचा ए. आणि ल साठी एल, याला ए लावणार नाही आपण. कोमलचं स्पेलिंग काय तयार झालं मग, के ओ एम ए एल. आता पुढे पोटे. पुन्हा हा प साठी पी कॅपिटल, त्याला एक काना एक मात्रा असल्यामुळे ओ, हे झालं पो. त्यानंतर ट, ट साठी टी. आता या टी वर एक मात्रा आहे. कालच्याच पिरियडमध्ये आपण शिकलो आहे एक मात्रा असेल तर काय लावायचं आहे, ई. म्हणजे पोटेचं स्पेलिंग काय झालं, पी ओ टी ई. आता तिसरं आहे मोहोड. आता पहा तुम्हाला म ला सुद्धा एक काना एक मात्रा दिसते, ह ला सुद्धा एक काना एक मात्रा दिसते. मग अशा वेळी एक काना एक मात्रा असेल तर आपण काय लावणार आहे त्याला, ओ, बरोबर आहे. मग मचं स्पेलिंग एम, पुन्हा पहिलं लेटर कॅपिटल, बरोबर आहे. एक काना एक मात्रा म्हणजे ओ, हे झालं मो. मग ह साठी एच, बरोबर आहे. मग हा ह ला पुन्हा एक काना एक मात्रा आहे म्हणजेच ओ, मो हो. आणि ड, डचा उच्चार पुन्हा आपण पटकन करतो म्हणून मग इथे डी, त्याला ए लावायचं नाही. म्हणजे मोहोडचं स्पेलिंग काय झालं, एम ओ एच ओ डी. आता पुढे अमोल. आता अ साठी सरळ सरळ काय वापरतो आपण, ए पहिलं लेटर कॅपिटल. म साठी एम, म ला आता एक काना एक मात्रा असल्यामुळे
ओ हे झालं अमो. ल साठी एल अमोल. ल ला पुन्हा आपण उच्चार पूर्ण करत नाही म्हणून काय त्याला ए लावायचा नाही, म्हणजे अमोलचं स्पेलिंग काय झालं AMOL. आता त्या पुढचं स्पेलिंग आहे ओम. आता सरळ सरळ ओ साठी काय वापरतो आहे आपण ओ, बरोबर आहे ना. पण आता इथे हे विशेष नाव आहे त्याच्यामुळे पहिलं लेटर कसं काढायचं कॅपिटल, बरोबर आहे. मग ओम आपण ओम असं म्हणतो का नाही, ओम म्हणजे म चा उच्चार म साठी काय येतं एम. बरं आता तुम्हाला मागे मी सांगितलं होतं की जेव्हा वोवेल्सने नावाची सुरुवात होते तर त्याला ए लावायचा नाही. जसं उदयचं आपण स्पेलिंग केलं होतं त्याच्यामध्ये आपण यूला ए लावला होता का नाही, तसंच इथे ओ साठी लिहिला ओ. नाव विशेष नाव असल्यामुळे पहिलं लेटर कॅपिटल आणि म साठी काय लिहायचं आहे एम. मचा आपण पूर्ण उच्चार करत नाही म्हणजेच ओमचं स्पेलिंग काय येईल OM. कळलं का. आता हे पाचही स्पेलिंग अतिशय शांततेने काळजीपूर्वक पहा आणि त्याच्यानुसारच हे राहिलेले तुमचे हे जे आता इथे पास केले आहे आपण म्हणजे 15 स्पेलिंग तुम्हाला होमवर्क म्हणून आहे. हे सगळे स्पेलिंग शांततेने करून बघायचे. ही एवढी जर तुम्ही प्रत्येक मात्रेची प्रॅक्टिस केली तर प्रत्येक मात्रा तुमची अगदी व्यवस्थित पाठ होईल. आता पुढचं पाहू आपण मात्रा औची. मग औची मात्रा म्हणजे काय, त्याला एक काना आणि या दोन मात्रा आहे, बरोबर आहे. एक काना आणि दोन मात्रा आणि याच्यासाठी आपण काय लावणार आहे AU. तुम्हाला जेव्हा मी वोवेल्स शिकवले तेव्हा सांगितलं होतं की औ ही मिश्र मात्रा आहे. म्हणजे औ म्हणजेच काय अ आणि उ. मग अ साठी काय वापरतो आपण ए आणि उ साठी काय वापरतो यू. म्हणजेच औसाठी आपण काय वापरणार AU, बरोबर आहे. मग आता पहा, आता इथे प्रत्येक पुन्हा 20 नावं दिली आहे. याच्यापैकी 5 आपण पुन्हा इथे करून घेऊ आणि राहिलेले 15 तुम्हाला होमवर्क करायचे आहे. आता याच्यातलं पहिलं अक्षर आपण बघू. पहिलं काय दिलेलं आहे शब्द सौरभ. मग आता स साठी आपण काय वापरणार, पुन्हा पहिलं लेटर कॅपिटल S. या स ला एक काना आणि या दोन मात्रा दिल्या आहे आणि एक काना आणि दोन मात्रा सौ. उच्चारही जर तुम्ही करताना बघितलं तर सौ म्हणजे आपल्याला एसही येतो, यूचाही उच्चार आपल्या तोंडातून निघतो. म्हणजे त्याला काय लावायचं आहे AU. हे झालं सौचं स्पेलिंग. त्यानंतर र साठी R. र पूर्ण करायसाठी A आणि भ साठी BH. पुन्हा भ ला ए लावायचा नाही. आपण सौरभ असं म्हणत नाही, आपण काय म्हणतो सौरभ. भचा उच्चार पटकन करतो आपण म्हणून त्याला ए लावायचा नाही. मग त्यानंतर दिलाय गौतम. आता पुन्हा पहा, ग साठी G पहिलं लेटर कॅपिटल, त्याला एक काना दोन मात्रा म्हणजे काय लावणार आपण AU. हे झालं गौचं स्पेलिंग, बरं आहे. गौतम. त पण आपण पूर्ण म्हणतो गौतम. त साठी T अक्षर पूर्ण करायला A आणि म साठी M, बरोबर आहे. म ला पुन्हा ए लावणार नाही. गौतम मचा उच्चार पटकन करतो आपण. मग त्यानंतर दिला आहे पौष. पौष म्हणजे प साठी P पहिलं लेटर कॅपिटल. प ला पुन्हा एक काना दोन मात्रा आहे म्हणजे काय लावायचं इथे AU. हे झालं पौ. मग आता श साठी SH पौष. शचा उच्चार पटकन करतो आपण म्हणून त्याला पुन्हा पुढे ए लावायचं नाही. त्यानंतर चौथा पाहू शब्द तो आहे कौमुदी. क साठी काय वापरतो आपण K पहिलं लेटर कॅपिटल. मग क ला काय आहे एक काना आणि दोन मात्रा. एक काना आणि दोन मात्रा म्हणजे AU. हे झालं कौ. मग म चा उकार कोणता आहे पहिला. पहिला उकार असेल तर काय वापरतो आपण, काय लावतो, शिकले आहेत तुम्ही, काय लावतोय यू. हे झालं कौ मू. आणि त्यानंतर द साठी D त्याची दुसरी वेलांटी आहे म्हणून डबल आहे. जी मात्रा असेल त्याच्यानुसार आपल्याला वेलांटी काना त्याच्यानंतर उकार ते पाहून लावायचे. तिथे मात्र तुम्ही अतिशय काळजीपूर्वक लक्ष देऊन मात्र ते लावा. मग आहे चौबे. पुन्हा चचा स्पेलिंग काय आहे CH, बरोबर. पहिलं लेटर कॅपिटल. चचं स्पेलिंग काढताना हा झाला CH. पुन्हा एक काना दोन मात्रा. एक काना दोन मात्रा म्हणजे AU. हे झालं चौ. मग ब साठी B
त्याला एक मात्रा आहे, एक मात्रेसाठी काय वापरतो आपण? ई. बरोबर आहे. तुम्ही जर सुरुवातीला असं म्हणून जर लिहिलं की नाही तर तुमच्या मात्रा एकदम चांगल्या पाठ होतील. आणि म्हणूनच थोडेसे मोठ्याने म्हणून जरी लिहिले सुरुवातीला तरी काही हरकत नाही. आता हे झालं चौबेचं स्पेलिंग, CHAUBE. पुन्हा इथे तुम्हाला 5 आपण शब्दांचे स्पेलिंग करून पाहिले आणि 15 तुम्हाला होमवर्क म्हणून करायचे. कळलं? मला वाटतं हे दोन्ही तुम्हाला ओची मात्रा म्हणजे एक काना आणि एक मात्रा असेल तर ओ लावायचं आणि एक काना आणि 2 मात्रा असेल तर काय लावायचं? AU. हे दोन्ही मात्रा तुम्हाला व्यवस्थित समजल्या असतील. फक्त रोजच्या रोज दिलेलं होमवर्क व्यवस्थित करायचं. रोज एकदा तरी OAIE मराठीतून आणि इंग्लिशमधून त्याच्यासाठी कुठल्या मात्रा वापरतो हे लिहून बघायचं. त्यानंतर कॉन्सनंट्स हे सुद्धा एकदा दिवसभरातून आपल्या हाताखालून गेले पाहिजे. म्हणजे जर कुठल्याही नावाचं स्पेलिंग तयार करताना पटकन आपल्याला प साठी काय लावायचं आहे, झ साठी काय लावायचं आहे, ट साठी काय लावायचं आहे हे पटकन तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर काही रूल्स लिहून दिले होते मी तुम्हाला काना मात्रा विलँटीसाठी, ते तुम्हाला लक्षात ठेवायचे म्हणून दिले होते. तर तेच तुम्ही जर हे म्हणून या पद्धतीने जर लिहिले तर तुमचं ते व्यवस्थित प्रत्येक मात्रा लक्षात राहील. आता हे झाले आज आपले ओ आणि औचे. आता याच्यानंतर आहे अम. आता अममध्ये तुम्हाला माहीत आहे, अममध्ये आपण कुठल्या मात्रांचा वापर करतो, कुठले वोवेल्स इंग्लिशमधले वापरतो. अम म्हणजे काय की कुठल्याही अक्षरावर एक जो बिंदू असतो, बरोबर आहे ना, त्याच्यासाठी त्याला काय म्हणतो आपण? अम. अंबा, संपत, बरोबर आहे, संजय, म्हणजे आपण त्या अक्षरांवर एक बिंदू देत असतो वर, तर त्यालाच काय म्हणतो आपण? अमची मात्रा, बरोबर आहे. मग आता त्याच्यासाठी काय वापरतो आपण? AM किंवा AN. मग आता ते कसं वापरायचं, केव्हा त्याचा उपयोग करायचा हे आपण उद्याच्या पिरियडमध्ये बघू.